Instagram where the movie started, facing at a photo they've taken. Space tree flying through the skies and petals. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एमजेच्या इझी रेसिपीज मध्ये। आज मी बनवणार आहे तुमच्यासाठी हेल्दी मुगाचे बॉल्स, जे बनवायला अगदी झटपट आहे व लहान मुलांना अगदी आवडतील असा पदार्थ आहे। चला तर मग वळूया किचनकडे। त्यासाठी साहित्य मी इथे घेतलेलं आहे। 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे व त्याचबरोबर 1 मूठ असा तांदूळ घेतलेला आहे। इथे तांदूळ कुठलाही चालेल तुम्ही घेतलेला, इथे मी कोलम घेतलेला आहे। हे मी स्वच्छ धुवून आदल्या दिवशी रात्री पाण्यात भिजत ठेवणार आहे दोघंही। सर्वप्रथम साहित्यामध्ये जे मी तुम्हाला दाखवलं होतं आधी, डाळ व तांदूळ मी रात्रीच पाण्यात धुवून भिजत ठेवलेले आहेत। तुम्ही बघू शकता डाळ छान फुगलेली आहे। त्याचप्रमाणे आपण वाटताना, डाळ व तांदूळ वाटताना 2 हिरव्या मिरच्या घेणार आहोत, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेणार आहोत, मीठ घेणार आहोत 1 चमचा चवीपुरतं, जिरं अर्धा चमचा व हळद अर्धा चमचा। त्याचबरोबर वाटून झाल्यानंतर आपण त्यात ऍड करणार आहोत किसलेला गाजर अर्धा, कोबी बारीक चिरून घेतलेला, कोथिंबीर व खाण्याचा सोडा अर्धा चमचा। चला तर मग वळूया कृतीकडे। आता तुम्ही बघू शकता जे भिजवलेली डाळ व तांदूळ होते त्यातलं मी पाणी काढून घेतलंय। ते आता छान आपण मिक्सीमध्ये बारीक वाटून घेऊया। त्याचबरोबर ऍड करूया तांदूळही। आणि आपण जे मसाले घेतले होते, मीठ, आलं लसूण पेस्ट, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा जिरं, तेही आपण त्यात ऍड करून छान बारीक वाटून घेऊया। आपली डाळ, तांदूळ व मसाले छान बारीक वाटून झाले आहेत। तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी व मी किती बारीक ते वाटून घेतलंय। हे आपल्याला पाणी न टाकताच वाटायचंय। पाणी टाकलं तर ते खूप पातळ होऊ शकतं, म्हणून पाणी न टाकता वाटायचंय। आणि जर समजा पातळ झालंच, कधी पाणी राहिलं तर 2 चमचे तांदळाचं पीठ तुम्ही त्यात ऍड करा, चालेल, काही हरकत नाही। आता मी ते एका भांड्यात काढून घेते। जसं की मीठ आपण आधीच ऍड केलं आहे, त्यामुळे आता मीठ टाकायची आवश्यकता नाहीये। आता मी चिरलेल्या ज्या भाज्या आहेत आपल्या, त्या सर्व टाकणार आहेत त्या। तुमच्याकडे ह्या भाज्या नसतील तर चालेल, हरकत नाही। तुम्ही फक्त कांदा व कोथिंबीर जरी यूज केली तरी याची चव खूप छान येते। भाज्या टाकून आपण ते छान मिक्स करून घेऊया। इथे मी एकीकडे आपटे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर। जर तुमच्याकडे आपटे पात्र नसेल तर तुम्ही साध्या तव्यावर छोटे छोटे पॅनकेक सारखं जरी बनवलं हे, किंवा डोशासारखं जरी बनवलं तरी हे छान लागतं चवीला। पॅन तापतो तोपर्यंत जो अर्धा चमचा सोडा आपण घेतलेला होता तोही मी यात ऍड करणार आहे। जर तुमच्याकडे सोडा नसेल घरी तर तुम्ही यात 2 चमचे आंबट दही ऍड करा व 15 ते 20 मिनिटं ह्या मिश्रणाला झाकण ठेवा व नंतर हे छोटे छोटे बॉल्स किंवा आपटे किंवा छोटे पॅनकेक्स तुम्ही बनवायला घेऊ शकता। तुम्ही बघू शकता आपलं जे बॅटर आहे ते थोडं फ्लफी झालं आहे सोडा ऍड केल्यानंतर। आता आपण लगेचच तापलेल्या पॅन मध्ये हे मिश्रण टाकूया।
अगदी थोडं थोडं तेल आपल्याला टाकायचं आहे पॅन मध्ये. त्याचबरोबर आपण ऍड करूया आपलं बॅटर. हा पदार्थ तुम्ही पाहुणे आल्यावर स्टार्टर्स मध्येही घेऊ शकतात, मेन कोर्स मध्ये घेऊ शकतात. मुलांच्या टिफिनलाही काहीतरी नवीन असं हवं म्हणून हा पदार्थ तुम्ही ऍड करू शकतात. ब्रेकफास्टला यूज करू शकतात. खूप छान लागतात हे. त्यावर आता 2 मिनिटं जरा झाकण ठेवून घेऊया आपण व 2 मिनिटांनंतर आपण त्यांना टर्न करून घेऊया. 2 मिनिटांनंतर अप्रॉक्सिमेटली आपण झाकण उघडून बघूया. वाव, छान फुलले आहेत बघा आपले बॉल्स, अप्पे बोलू शकता तुम्ही. आता मी त्यांना टर्न करून घेते व दुसऱ्या बाजूनेही छान क्रिस्पी होईस तोपर्यंत शेकून घेते. आता एवढा सुंदर सुगंध येतोय, मस्त असं वाटतंय की लगेच खावं मी. रिअली छान सुगंध येतो. जर तुम्हाला वाटल्यास टर्न केल्यानंतर तुम्ही थोडं ऑइलही टाकू शकतात, पण इथे मला आवश्यकता नाही वाटत आहे म्हणून मी नाही टाकत आहे. बघू शकता तुम्ही हे छान असं क्रिस्पी ब्राऊन तयार झालेलं आहे. दुसऱ्या बाजूनेही मी शेकून घेते. दुसऱ्या बाजूनेही आपण बघून घेऊया 1 मिनिटानंतर. साधारणतः बघू शकता तुम्ही छान ब्राऊन होतात ते. टर्न करून घेऊया. असंच 2 ते 3 मिनिटं आपण टर्न करत करत त्यांना शेकून घेऊया. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटं मी छान अशाच प्रकारे टर्न करून घेतले 2 वेळा व हे आपले अप्पे तयार झालेले आहेत. आता मी ते प्लेटमध्ये काढून घेते. त्याचप्रमाणे उरलेल्या सर्व पिठाचे अप्पेही मी अशाच प्रकारे बनवून घेते. चला तर मग खायला तयार आहे हेल्दी मुगाचे बॉल्स, जे मी इथे हिरव्या चटणी सोबत सर्व केलेले आहे. ते तुम्ही टोमॅटो सॉस किंवा चहा बरोबरही खाऊ शकता. तेव्हा माझी ही रेसिपी तुम्हीही घरी नक्की करून बघा व तुमचा फीडबॅक मला नक्की द्या. आणि बघत रहा एमजेस इझी रेसिपीज व माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. थँक्यू.